आशिषजी बोला. जसं स्कोपच्या बाहेर एक प्रश्न विचारला तसं माझाही स्कोपच्या बाहेर असला तरी त्या जिल्ह्यापुरता अध्यक्ष महोदय रस्त्याचं निकृष्ट बांधकाम साखव पूल माझी तुमका विनंती असा माझ्या गावचो रस्तो कधी करतला गाव माझा गुरामवाडी तालुका माझो मालवण जिल्हा माझो सिंधुदुर्ग त्या समादेवीपासून माझ्या घराकडचो रस्तो कधी करतला तेवढा सांगा. सन्माननीय सदस्य आशिष शेलार यांनी सिंधुदुर्गातील त्यांच्या घराकडे जाणाऱ्या रस्त्याच्या संदर्भात जी माहिती किंवा सूचना दिलेली आहे मी त्यांना त्यांच्याच भाषेत जर उत्तर द्यायचं झालं तर त्यांनी पहिल्यांदाच या रस्त्याच्या संदर्भात माका विचारल्याने नक्कीच त्या प्रश्नाचा उत्तर त्यांना लवकरात लवकर देण्यात येईल.